शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण अगदी हॉटेलसारखी दाल खिचडी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत। चवीला जबरदस्त लागते, म्हणजे मी दाखवते त्या पद्धतीने जर तुम्ही घरी बनवून पाहिली तर अगदी परफेक्ट हॉटेलमध्ये भेटते त्याच चवीची दाल खिचडी जी आहे ती तुमची घरीसुद्धा बनवून तयार होणार आहे। तर ही दाल खिचडी कशी बनवायची चला तर पाहूयात। दाल खिचडी बनवण्यासाठी इथे मी एक कुकर घेतलेला आहे आणि त्या कुकरमध्ये तांदूळ घालत आहे। तर हा पाऊण कप इतका तांदूळ आहे आणि मी बासमती तांदूळ घेतलेला आहे। ह्या जागी तुम्ही इंद्रायणी, कोलम किंवा आंबेमोहर हा तांदूळ घेतला तरीही चालेल। त्यासोबतच पाव कप मुगाची डाळ, पाव कप मसूरची डाळ आणि पाव कप तुरीची डाळ घालत आहे। आता इथे मी 3 डाळी वापरत आहे, ह्या जागी तुम्ही कोणतीही एक वापरली तरीही चालेल। आता हे जे आहे ते आपल्याला स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे। डाळ तांदूळ जे आहेत ते स्वच्छ 3 पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत। आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत। तर इथे मी 4 कप इतकं पाणी घालणार आहे। पाणी घातल्यानंतर ह्याच्यामध्ये मी घालत आहे अर्धा चमचा इतकी हळद, हिंग थोडासा, अगदी 2 चिमूट इतका हिंग आहे, चवीप्रमाणे मीठ। हे सर्व घातल्यावर एकदा मिक्स करून घेऊयात आणि मिक्स केल्यावर ह्याला झाकण लावून मध्यम आचेवर 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत। इथे कुकरच्या 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि कुकरची हवा जी आहे ती पूर्ण गेलेली आहे, थंड झालेला आहे कुकर। आता आपण खोलून पाहूयात। मस्त असं आपलं डाळ तांदूळ जे आहेत ते शिजलेले आहेत, हे पाहू शकता। आणि हे इतपत आपल्याला हे असं पातळ हवं आहे आणि जर पाणी कमी पडलं असेल आणि इतकी पातळ झालं नसेल तर तुम्ही थोडंसं गरम पाणी घालून हे ॲडजस्ट करून घेऊ शकता। आता हे डाळ आणि तांदूळ आपले व्यवस्थित शिजले गेलेले आहेत, हे पहा। आता आपण हे बाजूला ठेवून देऊयात। इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 1 चमचावर इतकं तेल घातलेलं आहे। तेल गरम झालं की ह्यातच आपल्याला घालायची आहे मोहरी, अर्धा चमचा इतकी मोहरी। मोहरी तडतडली की ह्यातच आपण घालणार आहोत कांदा। एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे आणि कांदा घातल्यावर ह्यातच घालत आहे कढीपत्त्याची पानं, एक 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आहेत ती घालत आहे। त्यासोबतच इथे एका मिरचीचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने, ते सुद्धा घालत आहे। आता हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे। इथे कांदा जो आहे तो सोनेरी रंगावर परतलेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये लसूण घालणार आहोत। तर इथे मी एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत। तर चिरलेला लसूण घालते मी, सर्व नाही घालत आहे, अर्धा घातलेला आहे, अर्धा तसाच ठेवत आहे। आता हा लसूणसुद्धा आपल्याला ह्या कांद्यासोबत 2 मिनटं परतून घ्यायचा आहे। लसूण घातल्यानंतर 2 ते 3 मिनटं आपण परतून घेतलेलं आहे। आता ह्यातच आपण घालत आहोत बारीक चिरलेला टोमॅटो। एक मोठं टोमॅटो जे आहे ते आपण बारीक चिरून घेतलेलं आहे ते घालत आहे आणि त्यासोबतच काही मसाले घालत आहोत। तर इथे धणेपूड घालत आहे, 1 चमचा मिरची पावडर, पाव चमचा इतका गरम मसाला घालत आहे आणि त्यासोबतच मीठ। आता आपण डाळ आणि तांदूळ शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे बेताचंच घालायचं आहे। आता हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे। टोमॅटो व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे। इथे टोमॅटो मसाले आपले व्यवस्थित भाजले गेलेला आहे, टोमॅटोसुद्धा व्यवस्थितपणे शिजलं गेलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये जी डाळ आणि तांदूळ शिजवून घेतली होती ती सर्व घालायची आहे, मिक्स करून घेऊयात। मिक्स करून झालेलं आहे। आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटाची वाफ काढून घ्यायची आहे। साधारणपणे 4 मिनटं झालेली आहेत आपण झाकण ठेवून। आता चेक करूयात, मस्त मिक्स करूयात।
सर्व मसाले जे आहेत ते ह्या खिचडीमध्ये मस्तपैकी मुरलेले आहेत आणि आपली ही दाल खिचडी जी आहे ती जवळजवळ तयार आहे। आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर। मिक्स करून घेऊयात। तर इथेही आपली मस्त अशी दाल खिचडी जी आहे ती बनवून तयार आहे। पण मी ह्याला वरून थोडीशी फोडणी देणार आहे, म्हणजे छान अशी खमंग आपली ही खिचडी बनवून तयार होईल। पण पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही दिली तरी चालेल, पण फोडणी दिल्यामुळे खूप छान चव लागते। तर आपण ह्याला वरून फोडणी देऊयात। इथे मी छोट्या पॅनमध्ये 2 चमचे तूप गरम करून घेतलेला आहे। आपण तुपाची फोडणी देणार आहोत आणि त्यामध्ये घालत आहे जिरं, अर्धा चमचा इतकं जिरं घातलेलं आहे आणि जिरं जे आहे ते छान असं फुलून द्यायचं आहे। इथे जिरं जे आहे ते व्यवस्थित फुललेलं आहे। आता आपण ह्याच्यात जो शिल्लक ठेवलेला लसूण आहे तो घालत आहोत आणि हा लसूण आपल्याला छान असा गुलाबी होईपर्यंत ह्या तुपात परतून घ्यायचा आहे। इथे पाहू शकता लसणाचा रंग जो आहे तो बदलायला लागलेला आहे। आता ह्याच्यामध्ये मी घालत आहे मिरची। तर इथे ही मिरची घेतलेली आहे, सुकी लाल मिरची, आणि ती अशा पद्धतीने तोडून मी ह्याच्यामध्ये घालत आहे। इथे पाहू शकता लसणाचा रंग जो आहे तो पूर्णपणे बदललेला आहे। आता गॅस जो आहे तो मी बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यावर ह्याच्यामध्ये 2 चिमूट इतका हिंग घालत आहे आणि त्यासोबतच अर्धा चमचा इतकी बेडगी मिरची पावडर घालत आहे। ह्याने रंग छान येतो। गॅस बंद आहे। आता ही फोडणी जी आहे ती आपण आपल्या खिचडीवर घालायची आहे। आपली जी फोडणी तयार झालेली आहे ती आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत। थोडीशी फोडणी मी ठेवणार आहे शेवटी मला डेकोरेशनसाठी। आता ही फोडणी मिक्स करून घेऊया आणि इथे आपली ही मस्त अशी दाल खिचडी जी आहे ती बनवून तयार आहे। आपण काढून घेऊयात। तर इथे ही आपली मस्त अशी हॉटेलसारखी किंवा रेस्टॉरंटसारखी दाल खिचडी जी आहे ती बनवून तयार आहे। खूप छान होते चवीला आणि परफेक्ट आपण रेस्टॉरंटमध्ये ज्या पद्धतीची दाल खिचडी खातो त्याच पद्धतीची ही घरच्या घरी बनवून तयार होते। त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने दाल खिचडी नक्की बनवून पहा व बनवल्यावर फोटो शेअर करायला विसरू नका। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।